तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये। आता कॉलेज झालेले, आज दिवसभर कॉलेजवर होतो। कॉलेज झाल्यानं कॉलेजचं सबमिशन पण झालेलं आहे। खूप बोर झालेलं रूमवर, त्यामुळे आम्ही चाललोय बाहेर। भास्करची गाडी पण होती, त्यामुळे भास्कर ड्रायव्हिंग करतोय। भास्कर ड्रायव्हिंग करतोय। आम्ही झेडला चाललोय। तिथंच वरती डोंगर आहे, त्याच्या डोंगरावर चाललोय आम्ही। झेड नाव आहे तिथून, एक नंबर स्पॉट आहे, सनसेट पण आहे। बघू आपला आत्ता बघू तिथं गेल्यावर काय होते। Only I could go back in time, I tell myself that everything will end up alright. Just push yourself, test yourself, figure out what you like and find your limits, don't be rigid, always work towards a prime. तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे डोंगरावर, आत्ताच पोहोचलेलो आहे। आणि सीन पण तुम्ही बघू शकता, खूप भारी सीन चालू आहे, हवा पण चालू आहे। सगळे आलेले आतमध्ये बसलेले आहेत आणि दाखवतो तुम्हाला। तर मित्रांनो, गणपीरवर खूप भारी सीन आहे। हे इकडल्या साईडला पण रस्ता आहे, इकडल्या साईडला एक गाव आहे। They wanna fill your head with doubt, they're silently scared that you'll figure it out. I'll make it look like I'm losing, won't bother hiding my bruises. And when they finally think you're wounded, then it's your chance to be ruthless. आणि आपण आलेलो, ही जागा आहे ती, आपण इकडल्या साईडने आलो होतो। इकडं सगळं डोंगर पार्ट आहे, या डोंगर पार्टवरून सगळे क्लाउड जातात। आणि या रस्त्याला झिगझॅग म्हणतात, कारण की इथं खूप वाकडा तिकडा रस्ता आहे ते यायला, त्यासाठी याला झिगझॅग रस्ता म्हणतात। हा इकडल्या साईडने एक रस्ता आला आहे आणि दुसऱ्या साईडने एक रस्ता आलेला आहे। तुम्ही बघू शकता, हा झिगझॅग रस्ता आहे। I can see that they compare, I think everyone's against me, maybe something in the air. Am I paranoid? I swear a void is forming and they're scared. I walk a straight path, not many can say that. I like to play fast, cross me and there's payback. You better pray that I don't see your face at any place that I go. I know you hate that, I've been doing fine, I'm not wasting any more time. I live for the fight and the climb, and I think that the pain that's deep inside is what defines. So I won't give up, I'm gonna make it to the top. I don't care what's in my way, I swear I'm never gonna stop. I could fall flat on my face and I swear I won't get back up, cause I don't deserve a thing and the road ahead is tough. They'll try to kick you while you're down, they wanna rise up while you drown. They wanna fill your head with doubt, they're silently scared that you'll figure it out. दीवाने हम नहीं होते, दीवानी रात आती है। मोहब्बत की नहीं जाती, मोहब्बत आजमाती है। किसी के हाथों से, किसी की बातों से, किसी के हम बदलने लगे, गिरने संभलने लगे। जब से है जाना तुम्हें, तेरी ओर चलने लगे। हम बदलने लगे, गिरने संभलने लगे। जब से है जाना तुम्हें, तेरी ओर चलने लगे। हर सफर, हर जगह, हर कहीं बन गए, मांगते थे खुदा, और हाँ वही बन गए। हाँ हंसी बन गए, हाँ नमी बन गए। मित्रांनो, वरतून आलेलो आहे आणि भूक लागली होती, त्यामुळे आम्ही कॅफेमध्ये आले सँडविच खायला। आपलं सँडविच पण आलेलं आहे, ही कंपनी। आता सँडविच खातो आणि आणि वरती गेलो, पण जास्त काय फिरणं नाही झालं, कारण की पाऊस आला। तिथं पाऊस आल्यामुळं जास्त शूट पण करता नाही आलं। जेवढं तेवढं तुम्हाला दाखवतो। मित्रांनो, आता जेवण करून आलेलो आहे आणि आता झोपायचं ते, थोडा टाइमपास करणार आहे आणि झोपणार आहे। ते झालं की मग एडिटिंग पण आहे, तेवढं करून झोपणार आहे। तर चला, आज पुरतं बास करू। आणि अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा। तोपर्यंत बाय।